वेलकम टू माय चॅनल माझे. तर आज आपण करणार आहोत नॉनव्हेज रेसिपी. तर ती आहे सुक्या जवळ्याची भाजी. त्यासाठी आपण पॅनमध्ये गरम करतोय तेल. नंतर त्याला आपण कांद्याची फोडणी देऊया. कांदा चांगला परतून झाला तर आता आपण ॲड करतोय टोमॅटो, मिरची, टोमॅटो आणि कांदा चांगला परतून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये टाकतो आहे मसाले. मसाल्यासाठी मी घेतलेला आहे 2 चमचे लाल मिरची पावडर, 1 चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, त्यानंतर आपण टाकतोय सुका जवळा, अर्धा ग्लास पाणी, चवीनुसार मीठ. सगळ्या साहित्याची फोडणी देऊन झाल्यानंतर मंद आचेवर वाफेवर शिजू द्या. तयार आहे आपली नॉनव्हेज रेसिपी, ती म्हणजे सुक्या जवळ्याची भाजी. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझे आर्टच्या लोगोवर नक्की क्लिक करा.